दरम्यान केदार लाहोटी यांनी गुगळे यांच्याशी आपला कुठलाही व्यवहार झाला नसल्याचं सांगत उपोषणकर्त्या गुगळे यांनी केलेल्या आरोप फेटाळून लावले आहेत. मी केदारनाथ लाहोटी, मी नगरमध्ये सर्वसाधारण घरात मी जन्म घेतलेला माणूस आहे. पेशाने मारवाडी जातीने मारवाडी असून पेशाने व्यापारी आहे. नगर यामाडीशीत माझा एक युनिट आहे, सुप्याला एक युनिट आहे, गावाकडं कोरडगोला पेट्रोल पंप आहे. जे काल बारशी येथील व्यापारी अमृतलालजी गुगळे यांनी जे चैन चोरून माझ्यावर खोटा आरोप केला त्याबद्दल खंत आहे मला. माझा न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे, संविधानावर पूर्ण विश्वास आहे. जर ही खरीच घटना असेल तर त्यांनी पोलीस स्टेशनला जावे, माझ्या विरोधात कंप्लेंट करावी. मी स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर होईल. दूध का दूध पाणी का पाणी हे न्यायदेवता ठरवील, त्याला मी सामोरं जाण्यास तयार आहे. पण अमृतलालजी गुगळे यांचे आता मानसिक संतुलन बिघडलेले आहे. त्यांचं वय 72 आहे. त्यांच्या घरगुती काही फॅमिली काही वाद असते परिवारातले, त्यांनी वाद येऊन इथं हे माझ्यावर घाणेरडे आरोप केलेत. हे नगरच्या सर्व व्यापाऱ्याला केदार लाहोटी काय आहे हे पूर्ण माहिती आहे. व सर्व समाज माझा व माझे प्रेमी माझ्यासोबत आहे, त्याचा मला आनंद आहे.